स्वाध्याय वर्ग 8वा विषय मराठी पाठ 10वा लिओनार्दो दा विंची। फरक स्पष्ट करा। लिओनार्दो यांनी वर्णिलेला चित्रकला व शिल्पकला यातील फरक। चित्रकला, शिल्पकला। चित्रकला यांत्रिक नसून विचाराला चालना देणारी असते। शिल्पकला यांत्रिक असून मेंदूला कमी ताण देणारी असते। चित्रकार चित्रातल्या जागा हव्या असलेल्या गोष्टींनी भरत असतो। शिल्पकार दगडातला नको असलेला भाग काढत असतो। तुमच्या शब्दात स्पष्ट करा। आजही लोक लिओनार्दो यांच्या नोंदवह्यांचा अभ्यास करतात, या विधानामागील कारण। लिओनार्दो यांनी नोंदवह्यात अनेक विषयांच्या गोष्टींची नोंद केली होती। आज आपण जी हेलिकॉप्टर्स बघतो तशाच हेलिकॉप्टर्सची लिओनार्दो यांच्या नोंदवह्यात अनेक रेखाटनं आणि गणितं बघायला मिळतात। सायकल अस्तित्वात येण्यापूर्वी 300 वर्षे आधीच लिओनार्दो यांनी सायकलचा आराखडा तयार करून ठेवला होता, म्हणून आजही लोक लिओनार्दो यांच्या नोंदवह्यांचा अभ्यास करतात। तुमच्या मते लिओनार्दो यांचे जगावर असलेले ऋण। लिओनार्दो जरी आता जगात नसले तरीही त्यांची चित्र, शिल्प, त्यांनी बांधलेल्या इमारती, पूल तसेच त्यांचं संशोधन हे सारं जगासाठी ते आपल्या मागे ठेवून गेले। त्यांच्या नोंदवह्यांचा आणखीनही अभ्यास केला जातो। 3500 पाने होतील अशा त्यांच्या 19 वह्या आजही उपलब्ध आहेत। हे सर्व जगाला देऊन लिओनार्दो यांनी जगावर उपकारच केलेत, म्हणून लिओनार्दो यांचे जगावर ऋण आहे असे मला वाटते। चित्रकार म्हणून लिओनार्दो हे अजरामर होण्याची कारणे। लिओनार्दो यांनी काढलेल्या मॅडोना ऑन द रॉक्स, लास्ट सपर आणि मोनालिसा या चित्रामुळे लिओनार्दो हे आजही जगात अजरामर आहेत। खालील वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा। तहान भूक विसरणे, मग्न होणे, एखादे काम करताना तहान व भुकेची पर्वा न करणे। मुलं खेळताना तहान भूक विसरतात। मंत्रमुग्ध होणे, तल्लीन होणे। चिमुकल्या रवीनाचे भाषण ऐकून श्रोते मंत्रमुग्ध झाले। कोड्यात टाकणे, प्रश्न पडणे किंवा पेच पडणे। छोट्या मिनलने विचित्र प्रश्न विचारून सर्वांना कोड्यात टाकले। खालील तक्त्यात दिलेली विरामचिन्हांची नावे लिहा व त्यांचा वापर करून वाक्ये तयार करा। विरामचिन्हे, विरामचिन्हाचे नाव, वाक्य। पूर्णविराम, वाक्य पूर्ण झालं हे दाखवण्यासाठी पूर्णविराम या चिन्हाचा उपयोग करतात। उदाहरणार्थ, आज सोमवार आहे। अर्धविराम, 2 छोटी वाक्ये जोडताना अर्धविराम या चिन्हाचा वापर करतात। उदाहरणार्थ, मी तिला फोन केला पण तिने उचलला नाही।
प्रश्नचिन्ह. प्रश्न विचारताना प्रश्नचिन्ह या चिन्हाचा वापर करतात. उदाहरणार्थ, तुझे नाव काय? उद्गारवाचक. मनातील भावना, आनंद, दुःख, भीती व्यक्त करताना उद्गारवाचक चिन्हाचा वापर करतात. उदाहरणार्थ, अरे वा, किती सुंदर दिसतेस. एकेरी अवतरण. एखाद्याचे वाक्य दुसऱ्याला सांगण्यासाठी किंवा एखाद्या शब्दाचे महत्त्व पटवण्यासाठी एकेरी अवतरण चिन्हाचा वापर करतात. उदाहरणार्थ, माझी मातृभाषा मराठी आहे. दुहेरी अवतरण. बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द जसेच्या तसे सांगताना दुहेरी अवतरण चिन्हाचा उपयोग करतात. उदाहरणार्थ, तो म्हणाला, मी घरी येईन. पाच भारतीय चित्रकारांची आंतरजालावरून माहिती मिळवा आणि लिहा. एम.एफ. हुसैन, मकबूल फिदा हुसैन हे एम.एफ. हुसैन या नावाने ओळखल्या जातात. 1940च्या दशकात ते प्रसिद्ध झाले. ते भारतीय चित्रकार असून त्यांच्या चित्रप्रदर्शनी युरोप, अमेरिका या देशात व्हायच्या. ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट वाटली म्हणून की काय, भारत सरकारने त्यांना पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित केले. रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर यांना वयाच्या 60 वर्षानंतर चित्रकला या विषयाची आवड निर्माण झाली. त्यांनी काढलेल्या चित्रांची पॅरिसमध्ये तसेच युरोपमध्ये अनेक ठिकाणी प्रदर्शने झाली. सौंदर्यदृष्टी आणि रंगछटामध्ये त्यांच्या चित्रशैलीची स्वतःची वैशिष्ट्ये आहेत. दुःखाची गोष्ट म्हणजे नंतर त्यांना रंगांधळेपणाचा त्रास सुरू झाला. साहित्य क्षेत्रात रवींद्रनाथ यांना नोबेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. राजा रवी वर्मा. राजा रवी वर्मा यांचा जन्म केरळ राज्यातील. ते भारताचे प्रसिद्ध चित्रकार. त्यांनी भारतीय साहित्य व संस्कृती यांची चित्रे रेखाटली. त्यांची चित्रे हिंदू महाकाव्य व धर्मग्रंथ यावर आधारित आहेत. राजा रवी वर्मा यांनीच सर्व देवदेवींची चित्रे स्वतःच्या कल्पनेतून रेखाटली. म्हणजे आज आपण जी चित्रे सरस्वती, लक्ष्मी म्हणून संबोधतो ती सर्व चित्रे राजा रवी वर्मा यांच्या कल्पनेतून साकारलेली आहेत. गुजरात राज्यातील बडोदरा येथे आजही त्यांच्या चित्रांचे खूप मोठे संग्रहालय आहे. ऑइल पेंटिंग हे त्यांच्या चित्राचे महत्त्वाचे वैशिष्ट्य. शकुंतला ही प्रसिद्ध पेंटिंग राजा रवी वर्मा यांनीच रेखाटली. तय्यब मेहता. तय्यब मेहता यांचा जन्म गुजरात राज्यात झाला. प्रसिद्ध भारतीय चित्रकार म्हणून त्यांची सर्वत्र ख्याती होती. त्यांचे पेंटिंग्स बहुमूल्य किमतीने विकली जात. थोडक्यात सांगायचे म्हणजे त्यांच्या पेंटिंग्सची विक्री 1 करोडपासून असायची. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची एक पेंटिंग 17 करोडपेक्षा जास्त किमतीत गेली. भारत सरकारने त्यांना पद्मभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केले. राम कुमार.
अमूर्त चित्रकार म्हणून प्रसिद्ध असलेले भारतीय चित्रकार रामकुमार यांच्या चित्रांचा भारतात तसेच भारताबाहेर अनेक प्रदर्शनीत समावेश असायचा. त्यांच्या पेंटिंग्सची उच्च दरामध्ये विक्री व्हायची. त्यांच्या एका पेंटिंगला 76 कोटीपेक्षाही जास्त रुपये प्राप्त झाले होते. हा एक विश्वविक्रम आहे. माझी आवडती कला या प्रश्नाचे उत्तर ज्याने त्याने स्वतःच्या मतानुसार लिहावे. तरीही इथे मी माझ्या आवडत्या कलेविषयी माहिती देते. माझी आवडती कला कमी वेळात आकर्षक व माहितीपूर्ण व्हिडिओ तयार करणे. कमी वेळात सुंदर आकर्षक माहितीपूर्ण व्हिडिओ तयार करणे ही माझी आवडती कला. व्हिडिओद्वारे मी नवनवीन आश्चर्यचकित करणारी, आपल्याला पूर्वी माहीत नसलेली माहिती साध्या सोप्या भाषेत चित्रित करून माझ्या चॅनलद्वारे अनेकांपर्यंत पोहोचवत असते. कला ही जन्मजात असावीच असे नाही. आपण आत्ताच रवींद्रनाथ टागोर यांच्याविषयी माहिती घेतली. त्यांना वयाच्या 60व्या वर्षी चित्रकलेची आवड निर्माण झाली आणि ते जगप्रसिद्ध चित्रकार म्हणून प्रसिद्ध झाले. जास्तीत जास्त महिलांना तंत्रस्नेही करण्यासाठी मी सोशल मीडियावर त्यांचे ग्रुप तयार केले. त्यांना शिकविण्यासाठी मी टेक्नॉलॉजी विषयक व्हिडिओ तयार करणे सुरू केले. पाहता पाहता टेक्नॉलॉजीचे 100 व्हिडिओ कधी पूर्ण झाले समजलेच नाही. सध्या मी स्वाध्याय विषयक व्हिडिओ तयार करत आहे. यामुळे मला नवनवीन माहिती वाचायला व शिकायला मिळत आहे. पुन्हा भेटूया नवीन पाठ व नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत